कवितेच्या जगात साहित्य समूह नाती जपूया आपुलकीची। चाहूल लागली पावसाची, या पावसाच्या आठवणींना पुन्हा जाग करण्यासाठी कवितेच्या जगात साहित्य समूह आयोजित पावसावरील काव्यवाचन स्पर्धा। नमस्कार, मी सौ वंदना यशवंत शिरसाट, राहणार मुंबई। आपल्या कवितेच्या जगात साहित्य समूह आयोजित काव्य वाचन स्पर्धेत आपल्याला पुन्हा एकदा भाग घेण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सर्व आयोजकांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद। पावसाची चाहूल लागली की प्रत्येकाच्या मनात दडलेल्या आठवणी जाग्या होतात, त्यातलीच माझी एक कविता। माझ्या कवितेचे शीर्षक आहे तू मी अन पाऊस। तू मी अन पाऊस अजूनही आठवते मला, पावसाचे ते अचानक येणे, छत्री नसण्याचे आपले बहाणे, अन खटाळ पावसाने आपल्याला चिंब भिजवणे, मग उगासती आपली भांडणे, आपले रुसवे फुगे बघून पावसाचे अधिकच कोसळणे। हो आठवते मला पावसाचे येणे आणि आपले सूर जुळणे, कधी रिमझिम तर कधी मुसळधार पडणे, आणि त्याच्या तालावर आपले जीवन बहरणे। तू मी अन पाऊस आपले एक वेगळेच नाते, तू मी अन पाऊस आपले एक वेगळेच नाते, निसर्गाने निर्माण केलेले, पावसासोबत आसवे घालणारे, भांडण विसरून खुदकन हसणारे, पण नकळत विस्कटलेले आपले नाते, अजूनही हवे हवेसे वाटणारे, पुन्हा पावसाची वाट पाहणारे। पूर्वीसारखा आताही पाऊस येतोच, पूर्वीसारखा आताही पाऊस येतोच, नकळत तुझी आठवण काढतोच आणि आठवणच्या सरीसोबत जोरदार बरसतोच। आजही वाटते मला आयुष्याच्या या सुंदर सायंकाळी, आजही वाटते मला आयुष्याच्या या सुंदर सायंकाळी पुन्हा जगावे, तू मी अन पाऊस एकमेकांना हितगुज सांगावे, बेधुंद होऊन पुन्हा पावसात भिजावे, मनातील बांध सारे तुटून पडावे, आणि जुगारून सारी बंधने पुन्हा तरुण व्हावे। हो खरच तू मी अन पाऊस पुन्हा पुन्हा अनुभवावे, हो खरच तू मी अन पाऊस पुन्हा पुन्हा अनुभवावे, आपले हे विलक्षण नाते अलगतच ते आपण आपले जपावे। धन्यवाद।